शिवसेनेन एकनाथ शिंदे हाका नेते पदावयल्यान काडून उडयल्ल्याचें पत्र बेकायदेशीर आसा आनी ह्या पत्राक कायदेशीररित्या जाप दितले अशें महाराष्ट्राचे फुडारी दीपक केसरकर हांणी सांगलां। तशेंच आमच्या जापेक किकोंत केल्यार फुडली भुमिका घेतले अशें केसरकर म्हणटा। तांचें हें कृत्य जितल्या तांच्या पक्षाक सोबना तितलेंच ते लोकशायेक लेगीत सोबना अशें केसरकरान म्हटलें। उद्धव ठाकरे हांकां राष्ट्रवादी काँग्रेस आनी राष्ट्रीय काँग्रेस लागचे दिसता आसत जाल्यार तांचो हो भ्रम लेगीत एक दीस काबार जातलो। आमी उद्धव ठाकरेचेर कसलीच टिका करचे नात अशें केसरकरान म्हटलां। आणि ते जे पद असतं हे पद त्या ठिकाणी त्यांचं कायम असतं आणि म्हणून तो सुद्धा जो प्रयत्न झाला नेतेपदून त्यांना काढण्याचा तो चॅलेंज करण्यात आलेला आहे। तो चुकीचा निर्णय असल्याचं आमचं म्हणणं आहे आणि याच्या विरोधामध्ये जे लोकांनी याचिका केलेली होती आमच्या डिस्क्वालिफिकेशनच्या संदर्भात की इतर ती लवकर घेण्याच्या संदर्भात त्यांनी जी विनंती केली होती ती सुद्धा फेटाळून लावल्याची आपल्या सगळ्यांना माहिती आहे। त्याच्यामुळे अशा तऱ्हेचे जे कृत्य केली जातात ती लोकशाहीला फारशी शोभादायक नाही, ही गोष्ट पहिली आहे। आता पक्षाचे सदस्य असताना तुम्ही कुठले ॲफिडेव्हिट करायला लागत नाही किंवा तुम्ही ते ॲफिडेव्हिट केली म्हणून तुम्ही दुसऱ्या पक्षात जायला कुठलंही बंधन नसतं। शेवटी एखाद्या माणसाला एखाद्या पक्षामध्ये राहायचं असेल तर त्याला एक प्रेमाचं बंधन बांधायला लागतं आणि आम्ही आजपर्यंत समजत होतो की शिवबंधन हेच खरं शिवसेनेचं प्रेमाचं बंधन आहे, जे आज सुद्धा आमच्या हातात आहे। बघा माझ्या हातामध्ये आणि ही आम्ही बाळासाहेबांची आठवण म्हणून ते आमच्या हातात बांधलेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आज सुद्धा सांगतो की आम्ही शिवसैनिक आहोत। हे प्रेमाचं बंधन हे बाळासाहेबांनी कार्यकर्त्यांवर घातलेलं होतं, परंतु शिवबंधन हे आपलं खरं नातं आहे आणि ते नातं अजूनही कायम आहे आणि त्याच्यामुळे ते प्रेमाचं नातं आहे आणि ते नातं अबाधित राहणार आहे। आणि म्हणून काल सुद्धा मी सांगितलं की उद्धव साहेबांचं कुठलंही स्टेटमेंट आलं तर त्याला आम्ही उत्तर देणार नाही, कारण ते आमचे नेते आहेत, आम्हाला त्यांच्याबद्दल आदर आहे आणि आमची भूमिका आज सुद्धा कायम आहे की उद्धव साहेबांनी काढलेल्या स्टेटमेंटला आम्ही कोणीही दुरुत्तर द्यायचं नाही, किमान उत्तरसुद्धा द्यायचं नाही। कदाचित पुढच्या काळामध्ये शिंदे साहेबांनी जर वेगळी काही भूमिका घेतली नाईलाजास्तव तर ते वेगळं ठरेल, परंतु आज तरी एक सगळ्यांची भावना म्हणून मी सांगतो की आम्ही त्याला उत्तर देत नाही, म्हणजे आमच्याकडे उत्तरं नाहीत असं बिलकुल नाही। प्रत्येक गोष्टीला आमच्याकडे उत्तर आहे, परंतु भावनासुद्धा असतात, नातीसुद्धा असतात आणि ते नाती जपण्यामध्ये जी गोडी आहे ती राजकारणामध्ये सुद्धा नाही।